वायफायवाले बिलिंग मशीन या टाईपमध्ये आता गारमेंटसाठी बाबा बिल करून दाखवतो तुम्हाला. 1200 रुपयाची एक जीन्स घेतलेली आहे. त्यानंतर एक जीन्स समजा 750वाली घेतलेली आहे. शर्ट समजा 350वाला घेतलेला आहे. टोटल दाखवलं. प्रिंटचं बटन प्रेस करा. डिस्काउंट विचारेल व समजा 10% द्यायचा आहे. कस्टमर नंबर विचारेल. आता मी माझा दुसरा नंबर टाकतो यामध्ये, एंटर म्हणा. तर डाटा अपलोड होईल. कस्टमरला मेसेज म्हणजे ह्या नंबरवरती मेसेज येईल आणि इकडे बिल पण प्रिंट होईल. हा इकडे मेसेज आला आणि इकडे बिल प्रिंट आलं. मेसेज ह्या टाईपमध्ये येईल. थँक्यू फॉर शॉपिंग विथ पॉईंट ऑफ व्ह्यू. बिल नंबर 1, ट्रान्झॅक्शन, डिस्काउंटची अमाऊंट, टोटल किती आयटम होते आणि हे बिल ह्या टाईपमध्ये येईल.